आयुष्यामध्ये आपला कधीतरी असा प्रवास होतो जो आपल्या जीवावर तरी बेततो किंवा आपल्या तो कायमस्वरूपी लक्षात तरी राहतो. एक डाव हाडेचा, एक भयकथा. पण मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. करताय ना? नाहीतर हॉर्नचा आवाज ऐकता अनिता ही आपल्या घरच्यांचा निरोप घेऊन बिल्डिंग खाली आली. इकडे वैष्णवी आणि आदित्य हे दोघंही गाडीमध्ये अनिताची वाट पाहत होते. अनिताला बघताच तिघांच्याही चेहऱ्यावर एक छान स्मित हास्य आले. हे तिघही नाशिकला वैष्णवीच्या मावस भावाच्या लग्नासाठी जात होते आणि यांचा प्रवास सुरू झाला. साधारण 1-1.5 तास झाला असेल यांनी मुंबई सोडली. सकाळीच कुठल्या तरी जवळच्या हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश होऊन लग्न अटेंड करून तिथेच कुठेतरी फिरायला जाऊ असा या तिघांचा प्लॅन होता. मस्ती, मजा, गाणे बोलणे हे सगळं त्यांच्यामध्ये चालूच होते. इकडे वैष्णवी गमतीमध्येच बोलली, मला तर खरंच वाटत नाही की अनिता आपल्यावर आली आहे. कारण की अनिताचे घरचे हे फार स्ट्रिक्ट होते. सहजासहजी तिला परमिशन देत नसे. हे वाक्य तोंडातून पडलंच होतं तर तिघांच्या तोंडामधून चांगलं हास्य निर्माण झालं. शहर हे आता कधीच मागे पडलं. जवळपास आता हायवेही नाहीसा झाला होता. गावाखेड्याकडचे रस्ते लागले होते. एक वेगळीच मजा आणि आनंद या तिघांना इकडे येत होता. 1 ते 2 वाजले असतील आणि त्यांच्या घरचा फोन हा तिला येत होता आणि त्यांनी फोन रिसीव्ह केला. तेवढ्यात अनिताची तिच्या घरच्यांवर बाचाबाची झाली. अगं हो ग, ठेव, मला माहिती आहे, असं बोलताच अनिताने फोन ठेवला. काय झालं अनिता, काही प्रॉब्लेम झाला का काय? आदित्यने अनिताला विचारले. तसंच अनिता बोलली, माझे घरचे माहिती आहेत ना तुला, किती अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतात. त्यांचं म्हणणं आहे की आज अमावस्या आहे तर तुम्ही नीट जावा. पहिले तर ते मला पाठवतच नव्हते, पण विनंती करून रडून हे सगळं नाटक करून मला त्यांनी पाठवले. अरे भूतबित काही नसतं रे, हे सगळं अफवा असतात. आदित्य हा वैष्णवी आणि अनिताकडे बघतच बोलला. हे वाक्य आदित्यच्या तोंडातून पडलंच होतं. त्याच क्षणी समोरून एक काळी सावली अतिशय वेगाने त्यांच्या गाडीच्या समोरून गेली. आदित्यची झोपच उडाली. काही जनावर वगैरे असेल, वैष्णवीने ती भयभीत परिस्थिती सांभाळतच बोलली. इकडे आदित्य हा पुन्हा गाडी चालवण्यात व्यस्त झाला. पण अनिता ही मनातल्या मनात आता घाबरली होती. 5-10 मिनिटांनी त्यांना 2 वळण लागले. पण वैष्णवीला नेमकी कळत नव्हते की कोणत्या रस्त्याने गाडी न्यायची आहे. मॅपवर सर्च करता तिथे काही सिग्नल येत नव्हता. एक काम कर, डाव्या बाजूला घे, वैष्णवीने आदित्याला सांगितले. पक्का ना? बघ नाही तर भूत येईल, आदित्य गमतीतच बोलला. अरे हो रे, घे बाबा. आदित्यने गाडी पुढे घेतली आणि चालवू लागला. वैष्णवीच्या अंदाजे प्रकारे गावाला यायला साधारण 1.5 ते 2 तास लागणार होता. प्रवास अगदी सुसाट चालला होता आणि अचानकच समोरून एक काळी सावली दिसायला लागली. तिघांच्याही मनात धडकी भरली होती. जशी जशी ती सावली जवळ येत होती तसंच आता स्पष्ट दिसायला लागले होते. ती कुठली सावली नसून साधारण एक 40 ते 50 वर्षाची बाई होती. ती गाडीच्या हेडलाईटमध्ये स्पष्ट दिसायला लागली आणि ती गाडीला बघून एक हात दाखवत होती. आदित्य थांबवू नकोस हा, अनिता घाबरतच बोलली. अगं जाऊ दे ग, तिलाही कुठेतरी जायचं असेल, थांब जरा. इकडे वैष्णवीने तिथे होकार दिला आणि गाडी तिथे बाजूला लावली. बाळा, मला इथून 5च मिनिटाच्या अंतरावर माझं गाव आहे, सोडशील का? त्या बाईने जरा हलक्या आवाजातच बोलले. आदित्याला दया आली. आदित्य बोलला, हो बसा मागे, मी तुम्हाला सोडतो कुठे जायचं तिथे. तशी ती बाई ही मागे अनिताच्या बाजूला बसली. ती अनिताकडे एकटक रागात जरी बघत असली तरी तिची नजर काही वेळाने पुढे गेली. ती बाई ही गाडीमध्ये बसताच असे वाटत होते की आपण काश्मीरला आलेलो आहोत. कारण की अतिशय थंड वारा हा गाडीमध्ये सुटला होता. चुकून एसी तर चालू नाही ना,
यासाठी आदित्यने आपले हात हे एसी जवळ लावले, पण एसी बंद होती. 5 मिनिटं झाले असतील. आदित्यने सांगितले की अहो काकी, तुमचं गाव आलं का? तशी तिने नकारात्मक मान हलवली आणि ती समोर बघायला लागली. इकडे आता 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाले, तसे तिचं गाव येत नव्हते. म्हणून एकदाचा आदित्य चिडतच बोलला, अहो काकी, नेमकी तुमचं गाव कुठं आहे, मला सांगाल का? आणि त्याच क्षणी ती बोलली, थांबवा इकडे. आदित्यने गाडी थांबवली. ती बाई गाडीच्या खाली उतरली, पण उतरताना ती जे बोलली ते ऐकून आदित्य आणि या दोघांना आश्चर्य वाटले. ती बोलली की माझी तुम्हाला अडचण होत आहे, बघून घेते. आदित्यने पटकनच तिथून गाडी पुढे घेतली. बघण्यावर कशी बाय होती. एकतर हिजा आपण चांगलं करतोय, वरनं आपल्याला शिव्या घालते. वैष्णवी तिथे बोलली, पण अनिता मागे घामाघूम झाली होती. अगं अनिता, झालं काय? अशी का गप्प बसली? तुला त्या म्हातारीचं वाईट वाटलं की काय? आदित्य अनिताला मागे बघतच प्रश्न करत राहिला. अनिता ही शांतच बसली होती. 5 मिनिटं गेले असतील आणि तीच बाई ही पुन्हा त्यांच्या गाडी समोर आली. आदित्य चिडतच बोलला, अरे हिला काही समजतं की नाही? पुन्हा आपल्याला बघून हात दाखवते. यावेळेला गाडी नाही थांबवायची. आणि आदित्यने गाडी तिथून अतिशय वेगाने पुढे घेतली. आदित्य, गाडी लवकर चालव प्लीज, लवकर घे इथून. अचानकच अनिता गप्प बसलेली असतानाच अशी मध्ये बोलू लागली, अगं झालंय काय? गाडी जरा थांबव साईडला. हे वाक्य वैष्णवीच्या तोंडातून पडलंच होतं. आदित्य प्लीज, गाडी थांबवू नको. अनिता ही घाबरतच बोलली, बर बाबा, नाही थांबवत, बस शांत बस. हे वाक्य तोंडातून पूर्ण झालेच होते आणि त्याच क्षणी ती बाई पुन्हा यांच्या समोर आली. ती यांच्याकडे रागात एकटक बघत होती. तिने तिचे हात हे पुढे केले होते. आदित्य अचानक सुंब पडला होता. आदित्यने तिथूनच गाडी पुन्हा वेगाने घेतली. या तिघांना समजून गेले की ती कोणती बाई नसून ही एक आत्मा आहे. अचानकच अनिताचे रडणे वाढले होते. अगं बाबा शांत बस, वैष्णवी रागातच बोलली. आणि अनिता सांगू लागली की ज्या वेळेला ती माझ्या बाजूला बसली, माझी न कळतच नजर तिच्या पायावर गेली, तर तिचे पाय हे पूर्णपणे मागच्या दिशेला होते. मी समजून गेले होते की ही कुठली मनुष्य नसून एक भूत, पिशाचनी किंवा आत्मा आहे. पण जर मी त्यावेळेला बोलले असते तर कदाचित. आदित्याची न कळतच नजर साइड मिरर मध्ये गेली. आदित्यने असे पाहिले की ती बाई यावेळेला यांच्या मागे पळत येत आहे. पण सर्वात महत्वाचं म्हणजे तिचे अर्धे शरीर हे हवेत तरंगत होते आणि पायाचा भाग हा पळत होता. थांब, या क्रूर आवाजामधून ती बाई ही मागून बोलू लागली. तिघांना कळून चुकले की आपण कुठल्या तरी मोठ्या संकटात सापडलेलो आहोत. अगदी काही क्षणातच ती बाई ही गाडीच्या जवळ आली आणि मागचे दरवाजा उघडू लागली. जणू काही तिला अनिताला गाडीच्या बाहेर काढायचं आहे. आदित्यने एवढा अगदी 120 ते 130 एवढ्या वेगवान गतीने ही गाडी घेतली होती. सर्वात भयंकर दृश्य म्हणजे तिचा एक भाग हा गाडीच्या डाव्या बाजूला होता, तर दुसरा भाग हा गाडीच्या उजव्या बाजूला होता. इकडे वैष्णवी रडू लागली, अनिता देखील रडू लागली आणि ती बाई ही गाडीच्या दरवाजाला जोर जोरात ठोठवत होती. बाहेर ये, तुला मी सोडणार नाही. त्या बाईचे असे वाक्य बोलणे चालूच होते. साधारण 2-3 मिनिटं ती बाई यांचा पाठलाग करत होती आणि हळूहळू करत ती यांच्या गाडीच्या मागे सुटू लागली आणि काही वेळातच ती त्या काळ्या अंधारामध्ये अदृश्य झाली. मम्मी पप्पा बरोबर बोलत होते, आज नको जायला होतं, त्यांचं का ऐकलं नाही मी. आणि त्या रडतच बोलली. वैष्णवीलाही आता शब्द नव्हते.
हे बघा, आपण आता वाचलेलो आहोत. इथे काय झालं, कसं झालं हे कोणालाही सांगायला नको. कोणाचाही ह्याच्यावर विश्वास बसणार नाही. आदित्य हा घाबरतच बोलला. काही वेळाने हा रस्ता संपणार होता आणि एक मोठा हायवे लागणार होता. आदित्यने आपली गाडीचे ब्रेक हे पायाने दाबले, पण दुर्दैवाने ते ब्रेक फेल झाले होते. अगदी 120 ते 130, कधीतरी 140 या गतीने यांची गाडी चालत होती. आदित्य काय झालंय आता, हे काय नवीन? वैष्णवी रागात आणि घाबरतच बोलली. आदित्य प्लीज यार, आता तरी मस्ती नको करू. अनिता रडत रडत बोलली. अरे बाबा, मस्ती नाही ही, हे खरंच झालंय, शांत बसा जरा. आदित्यचे एवढे वाक्य हे तोंडातून निघालेच होते. त्या क्षणी समोरून तीच बाई ही अगदी पांढरी पडलेली आणि अशा अवस्थेमध्ये हे यांच्या गाडीसमोर धावत येत होती. आदित्यला काही कळालं नाही. आदित्यने गाडी ही जोरात उजवीकडे वळवली. ही रस्त्याच्या बाहेर गेली आणि एका मोठ्या झाडाला धडक मारली. हळूहळू करून या तिघांचे डोळे बंद होऊ लागले. आदित्य उठ, आदित्य उठ, वैष्णवी रडतच बोलली. कारण की आदित्य हा बेशुद्धीच्या अवस्थेत पडला होता. आदित्यला जाग आली. त्यांनी बघितलं की वैष्णवी अगदी रक्तबंबाळ झाली आहे. अशीच परिस्थिती ही आदित्यची देखील होती. दोघं उभे झाले. त्यांनी त्यांच्या गाडीकडे लक्ष दिले तर गाडीचा अगदी चुरा झाला होता. अगं पण अनिता कुठं आहे? आदित्यने वैष्णवीला प्रश्न केला. तशी वैष्णवी बोलली, अरे मला जाग आली, तसंच माझं लक्ष तुझ्याकडे गेलं आणि मी तुला उठवण्यात व्यस्त झाले. अनिता कुठं आहे मलाही माहित नाही. या दोघांची नजर ही अनिताला शोधू लागली आणि अनिता सापडली. पण अनिता ही त्या रस्त्याला लागूनच हायवेच्या शेजारी उभी होती. ही एकटक चालत होती. आदित्यने जोरदार आवाज दिला, अनिता मागे बघ. तशी झपटलेली अनिता ही तिच्या शुद्धीत आली. अनिताने मागे बघितले तर तिला आदित्य आणि वैष्णवी दिसत होते. अनिता जोरजोरात रडू लागली. अनिताचे पावलं त्यांच्याकडे वळलेच होते आणि त्या क्षणी एका भरधाव ट्रकने अनिताला धडक मारली. अनिताचे जागेच 2 तुकडे झाले. एक भाग कमरेवरतून तर दुसरा भाग कमरेखालतून. आदित्य आणि वैष्णवीला हे दृश्य बघून भोवळ आली. जेव्हा आदित्यला जाग आली त्यावेळेला ते दोघंही हॉस्पिटलमध्ये होते. पण दुर्दैवाने अनिता हे जग सोडून गेली होती. इन्व्हेस्टिगेशन झाली. त्यात ॲक्सिडेंट हे प्रकरण सांगून केस मिटवण्यात आली. आज 1.5 वर्ष पूर्ण झालं या घटनेला. वैष्णवी आणि आदित्य हे एकाच कंपनीमध्ये जॉब करत होते. सकाळचे 11 वाजले होते आणि त्याच वेळेला एक कॉल आला. हा कॉल वैष्णवीला आला होता. वैष्णवीने कॉल रिसीव केला. अरे मनोज बोल ना, कसा आहेस, काय करतोय? अगं ते सगळं सोड, तुला माहिती का माझ्यावर काल काय झालं? मी तुमच्या गावी जात असताना मला एक रस्ता लागला. तिथे एक 25-26 वर्षाची मुलगी ही माझा पाठला करू लागली. मी गाडी थांबवली नाही ते नवलच. आणि नंतर मला असे दिसले की त्या मुलीचे 2 भाग झाले आहेत. ती माझ्या उजवी आणि डावीकडून दोन्हीकडून येत होती. पण मी गाडीत असल्याने, देवाचा जप करत असल्याने मला काही झालं नाही. तुला सांगायचं म्हणजे ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ही तुझी मैत्रीण अनिता होती. तुम्हाला कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. बाकीचेही व्हिडिओज नक्की पहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. तुमचेही काही असे कथा, अनुभव असतील
तर खालील दिलेल्या मेलवर नक्की सेंड करा. भेटूया पुढच्या एका अशाच भयभीत कथेसोबत.